चार लागी कोई वाटा में 4 लोग ला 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 ऐसे क्या है जड़ाई थी तो चाहिए चार लागी 4 लोग थे भाई नाही वाटणे ही वाटाई वाटणे फक्त 4 लोग थे भाई ना आता 4 लोक आहे कुठं 5 लोक आपलं काय शिक्षी बोलतो मोदी बोसा नाही याचं ओपन नाही होय एसी हो समज मोदी बोसा होय तरी पैकी नाही आहे दोरबास